हाय फ्रेंड्स, आरु's किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण आरु's किचनमध्ये बघणार आहोत ती आहे शेवभाजी। आता शेवभाजी तर आपण बऱ्याचदा बनवतो, पण आपली हॉटेलमध्ये खातो तशी काय आपली शेवभाजी होत नाही। आता तशी शेवभाजी हॉटेलच्या चवीसारखी शेवभाजी बनवण्यासाठी काय करायचं आणि कशी पद्धत वापरून बनवायची ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे। चला तर मग पटकन बघून घेऊया। आता त्यासाठी मी इथे एक कढई घेतलेली आहे। कढई आपली गरम झाली की आपण त्यामध्ये फक्त 2 ते 3 चमचे तेल टाकून घेऊया। जास्त तेलाचा वापर इथे आपल्याला करायचा नाहीये। जास्त तेलाचा वापर न करता सुद्धा आपल्या भाजीला तरी आणि टेस्ट एकदम छान येईल। आता छोटे 3 चमचे इथे मी तेल घालून घेतलेलं आहे। आता यामध्ये आपण 1 चमचा जिरे घालून घेऊया। आता यामध्ये घालायचं आहे 4 ते 5 कढीपत्त्याची पानं। आता इथे मी 1 ते 1.5 चम्मच एवढे लसूण आणि अद्रकची पेस्ट करून घेतलेली आहे, ती सुद्धा आपण यामध्ये घालून घेऊया। आता लसूण, अद्रक आणि जिरे हे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे। आता तुम्ही बघू शकता थोडासा लसूणचा कलर जो आहे तो चेंज होत आहे आणि छान आपला लसूण असा परतला गेलेला आहे। आता आपण यामध्ये 2 ते 3 मोठे साईजचे कांदे एकदम बारीक चिरून घालायचे आहे। आता हा कांदा आपण घातलेला आहे, हा सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे। पण बघा, कांदा परतण्यासाठी खूप वेळ लागतो आणि तो लवकर परतला जात नाही। आता बघा, यामध्ये आपण 1 चमचा साखर घालून घेऊया आणि साखर घातल्यानंतर फुल गॅस करून हे पटापट हलवून हा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे। आणि तुम्ही बघू शकता साखर घातल्यानंतर लगेचच आपल्या कांद्याचा कलर जो आहे तो ब्राऊन होत आहे। म्हणजे साखर घातल्याने पटकन असा कांदा आपला ब्राऊन होतो आणि भाजीला आपल्या चव सुद्धा छान येईल। आता यामध्ये आपण टमाटरची पेस्ट घालणार आहोत, ती सुद्धा या साखरेने एकदम पटकन परतलेली जाईल आणि रंग सुद्धा आपल्या भाजीला खूप छान येईल। आता 2 टोमॅटोची प्युरी इथे मी करून टाकलेली आहे। आता ही सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे। तुम्ही बघू शकता 2च मिनिटात ही प्युरी आपली व्यवस्थित तेलामध्ये परतून झालेली आहे। आता इथे टाकून घेऊया आपण 1 चमचा लाल मिरची पावडर, छोटा 1 चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ, शेवभाजी मसाला घेतलेला आहे, तो तुम्ही कोणत्याही क्वालिटीचा घेऊ शकता। आता सर्व मसाले आपले घालून झालेले आहेत। आता हे मसाले आपण व्यवस्थित परतून घेऊया। आता तेल सुटेपर्यंत हे मसाले आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहे। आता मसाले सुद्धा व्यवस्थित परतून झालेले आहे, त्याला सुद्धा व्यवस्थित छान असं तेल सुटलेलं आहे। आता जेवढा आपल्याला रस्सा हवा असेल तेवढं आपण पाणी घालून घेऊया। आता इथे मी अर्धा ते पाऊण ग्लास एवढं पाणी घालून घेत आहे। आता याला झाकण ठेवून आपल्याला याला उकळी काढून घ्यायची आहे। तुम्ही बघू शकता 3 ते 4 मिनिटात आपल्या भाजीला उकळी आलेली आहे आणि छान अशी तरी सुद्धा आलेली आहे। एकदम हॉटेलसारखी चमचमीत आणि झणझणीत ही रेसिपी आपली झालेली आहे। तर मग आता याच्यामध्ये आपण शेव घालून घेऊया। शेव सुद्धा तुम्ही जाड, बारीक, लाल, तिखट कशीही टाकू शकता। आता आपण याच्यामध्ये शेव घालून घेऊ आणि मिक्स करून यावरती कोथिंबीर घालून गरमागरम सर्व करून घेऊया। तुम्ही बघू शकता एकदम कमी साहित्यामध्ये हॉटेलच्या चवीसारखी आपली भाजी रेडी झालेली आहे। ती बघताच आपल्या तोंडाला पाणी सुटेल अशी ही भाजी आपली झालेली आहे। तर ही भाजी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये।